तर मित्रांनो पुन्हा येईलेला काजी कुणीला वाटतं काय बाबा किती एवढं ह्यो टाइम 5:30 6:30 वाज किती वाजले 6:30 नाही 7 वाजले हे बघा मित्रांनो 7 वाजले आणि आता येता हय तुका काय वाटलं 2.5 तास गेलो 2.5 तासात पुष्पान आता पाणी दिल्यान अशी तू नसताना अशी आमची गत असता हय म्हणजे बघ पाणी दिल्यानंतर अर्धा ग्लास त्याच्यामुळे खाली पडला आणि 1 ग्लास अर्धा वाया गेला तुमचा मग चायचो गोष्ट हे बघा काय ती मगाचं तो बंद झालो थांब तू येत थांब हा काय ही बघा सांगत होते ती ही मीटिंग मधनं ही बघा बिजी होऊन आताशी किती मीटिंग का गेलं नाही गेले मी खाली गेले दुसऱ्या मीटिंग का दुकानात गेले ही बिजीच असतं काय चल पटकन चाय तरी दे पाणी आता मारले 10 के धावत पैसून नाचा नाही तर काय तिथे एक तापले तुम्ही घ्यायचे आई कायच नाही आणि गोवन वडापाव खाले नाही आनंदात काय विचार एका पॅटीस दिला आई शपथ नाही एका पॅटीस दिला काय पण नाही हनुमान त्याच्या देवळात गेलो लाडू पाहिजे मग आता लाडू नको तू आधी चाय दी आणि नेक्स्ट टाइम तू असं सांगायचं नाही नेक्स्ट टाइम मी आधीच सांगतोय पुष्पा असला की आम्ही येणार नाही आमका सान्यान वाटेक लागा वाटेक लागा बोलला था तू हाताली दिलं 2 बोके त्यांना काहीतरी खाऊ तरी आम्ही काजी आणला ए गो काय ऐकतच नाही आता त्या नाही आम्ही सांबारासाठी काजी आणला आम्ही आणले ते सांबार केलोस ते का सांग आता तरी ताजा येतात पुण्य जरा 4 घेऊन येले पुण्य जरा बरा ते कधी तू हात पुढे घेऊन आम्ही आधी त्या का देऊ जायचं भाकरी बरा केलं पुष्पा चाय बनवलं ना कधी पण तू होता तर सकाळी काढलेली काजी सकाळी आणि आता ते घराकडचे होते आम्ही येताना आले रवलेले ते शेर रवलेले हे सांगतात मी बावल्यापेक्षा मी मॉप काढले किती काढले हो माय घेते मी एवढं काढलेलं सकाळी पण ढापलास माणसात तेवढे खाली त्याचेच काढले आत्ता थांब दाखव आधी गिफ्ट दाखव हे बघा पूनम ताईला गिफ्ट आलाय उघडल्यान पण मकवटला नाही उघडल्या अमेझॉनचाच नाव म्हणजे अमेझॉन वाल्यानी पाठवले अरे अमेझॉन वाल्यांनी नाही पाठवल्यानी सबस्क्रायबरनी पाठवल्यानी आता नाव नाही म्हणून म्हणतो महादेववाडी आहे मधुरा महादेववाडी मध्ये बोललेलं ना मी कोणतं काहीतरी येणारा उघड काय तर बघूया तरी माका पण माहीतच नव्हता आमका फक्त कोको उघडून ठेवले त्या मधुरा नावानं जरा गोंधळ घातल्या त्यामुळे तरी त्याला सांगितलं मी प्रदीप गाडी यांच्या घरी ठेवावे पार्सलवाल्या त्याला माहीतच नाही मधुरा गाडी म्हणता कोण आहे हा तुला आपल्याच वाडीतला अरे डबो कसलो तरी अरे वा म्हणजे खाण्याचं डबो ते छोटं दिसलो हा म्हणून तर मोठं आता मोठो ना आता एवढं कुठे ठेवायचो तेवढं तुम्ही खाना घेऊन येवा आम्ही ठेवू शकता असं नाही आता आमका येताना कमी होता जाणार पॉलिसी करता आली 2 डबे केले म्हणजे बारीक सारी बाबलो येलो की बारीक सारी कोला उघडतं असा डबो तो भरलेला होता खाण्याचो म्हणून ह्याच्यात ठेवलेला होता डबो भारी आपण पुण्याची मजा झाली खेळणं नाही तर आमच्यासाठी खाण्यासाठी मग गरम होऊ झालं घरात काय बाहेर जेवणाचं प्लॅन आपलं नाही हो उद्या चाललंय मी मुंबईत पटकन काय पटाकन चल जमणार नाही कायच जमत नाही भूक लागली बाबा अरे थांब पास्ता बनूया दूध आणलं दूध नाही आणलं आधी सांगायचं होतं तुला पास्ता नको रे डोक्या फिरतो रे माझा आता दूध घ्यावी आई दुवाड्याकडे तुला घे पटकन आणि घरातलं मसाला जा पास्ता बनवून खायचो काजीचं वर्षात बोलव पटकन
सांबारा ना आता बनवूया ना आता पास्ता असो. आधी चाय घ्यावा टुकुरान जा बाहेर जा. हे वर्षाक नको माका जाम नको थांबा सोडू नको. ती म्हणाली परत मला तिकडे सांबार खालात तिकडे सांबाराचं नाही वर्षाक ते ह्या पास्ता हाय बनवूया ना एकत्र. मोकळो घेऊ. चल पटकन कारण की मसालो घराकडे या. एक आणखीच आहे ना गोटिया खाल्ले तर आणखी मजा आहे. नको नको गोटी येतोच का. तू खाल्लेस कधी? गोटिया खाल्यान की मोठे बार लागतात सुरुंगाचे. ते नको. उलट आमका सांगता खावा आणि बार मारीत राहा वाटेन जायचा घर. ए, याचं काहीतरी का नाही सांगत होते. काय सांगत होता ते का? काय काय आहे आता तुला नवीन डबा मिळालेला आहे या. अरे भाकरवडी कधीची होती. आत्ताच आहे का? आजच फोडली आहे ती. मग झाली काय? संपली पण आमच्याकडे नाही राहत. ये रे दुसरा काहीतरी पुन्हा ही सपली तर पुन्हा तू म्हणतो सपवली. कानपाट आहे. पुढे डायलॉग तुझे ना काही तुका एकदा बुकिंग मध्ये एकदम बिस्किट आहे या. जाग्याला टाकणार डायलॉग फरसाण आहे. नको गो ठेवू अंकल नको. हरसाल मस्त भारीचा. ते नाही आणले ना आता. हा हम्म. काय बनवते मिसळ बनवते काजीचा सांबारा काढू मार हा गो मेनू काय हा? पुलाव बनव पुलाव बाहेर बनवणार ना. पुलाव पुलाव बनव. का सगळा लागता. पुलाव बनव मस्त. ते मग कसं आधी सांगायचं आम्ही आणला असता. तुम्ही सांगशा त्याच्यावर असता. मी सांगायला उपयोग नाही आहे. चल तू आधी तयारी करून घे आम्ही आणतो पटकन. चल चल झाला रे. व्हॉट्सअप नाही कर पटलास. व्हॉट्सअप कर काय काय बाहेर. देव तू ते का माहिती आहे काय? अगं पण तुझं ते मला ते कालचं काहीतरी कळते कमेंट वर काहीतरी कोणतरी तो खाता ते कोणतो? पुन्हा आईला उद्धट बोलते. उद्धड काय आईला? आमची ती मस्करी आहे. मग तिने त्यांच्या काळात नाही. परत उद्धट आहेस पण तू. परत तिने खाली खाली हो ती उद्धटच आहे. अरे कोणतरी लिहिलंय तुला त्याच्याकडे. माहिती आहे आता लिवल्या. मला काय कळत नाही की इंग्लिश वाचू घेत नाही. मुळा नाही हं. ती माझं नाव माझ्या अकाउंट वर काढली. मी तुझं बघितलं नाव नाही. मुकेश गाडी. मूर्ख. होय होय यांना रिप्लाय दिला ना. रिप्लाय दिलं. काय सांगतोस? ती उद्धटच आहे म्हणता अजून वर चेटवतात त्यांका. यो चांग बघ कमेंट का. माका बरं घ्यायचा लागला बाकीच्यांचा. कोण तू का बोलला अजून कोण होत. परत तुझं बडबडलं की ना. मग तू असं बोलायचं नाही ना उद्धट तुका पण काय कळत नाही. उद्धट बोललं? काय उद्धट उद्धट बोलतोय? आमका बोलतस तर बोलतस. नको हा गो बाबा. आमका उद्धट पुढे बोलतस तर बोलतस. मग माका मी लिहिलं ते उद्धटच आहे. हा तुमका पुढे बोलतोस? काकीक पण बोलतस असं ह्यो करतो. ह्यो दात काढून असं होतो मी लिहिल्याबरोबर. तास हकत नाही दात काढून चांगलं आहे ते का ना. कोणतरी लिहिलं ना रे पुन्हा आईला उद्धट बोलते त्याच्या खाली बरोबर मी लिहिलं ते उद्धटच आहे. ह्यो मेलो. मग ती उद्धट आहे ती अख्ख्या वाडीत माहित आहे उद्धट आहे तर. कोण उद्धट मग आहे? ताण मग. मी उद्धट आहे म्हणून तर या चालला नाही तर काय चालला नसता. जग पालटलो असतो. आपण तकडे गेलो असतो. पुष्पन केलं नसतं बरोबर. ता सांगत नाही ना. ता आता पुष्पाचं सांगता परवाच्या रोज अडवणे घातला होता. ता तर आम्ही सांगतच नाही. मग तुला सांगतो आता या. उद्धट आहेस तू आहेस तू आहेस उद्धट. त्यात का वादत होता आम्ही हाय, स्वतः हाय, सांगतो. हाय, जा. तो कोणतो कमेंट लिहणार बरोबर लिहिलं काय लिवल्या कमेंट लिवल्या रे? चुकीची साप चुकीची लिहिलेली आहे. जा दिसता त्याच्यावर त्यांना दिल्या. काय दिसतं? असं म्हणताना आपले ते सबस्क्रायबर आहे. सबस्क्रायबर म्हणजे आणि म्हण माझी सबस्क्राईब म्हण. सबस्क्राईब म्हण. कसे सबस्क्राईब? सबस्क्राईब. तुम्ही गोंधळून घालतास. समाधाना. तू सगळ्यात बिल आमच्यावर नाही हा. ते दिवशी यांना कोकाम टाकल्या नाही त्या ह्याच्यात. त्याने टाकलेलं नाही पोका. हा ना पण पुष्पा बोलतात तर तुमच्यामुळे मी टाकलंय नाही तुम्ही माका गोंधळून घातलात. आमच्यावर सगळी बिला नाही आमच्यावर वाढायची तुमच्या लक्षात अरे, तुम्ही चालू केला की तुमचा आधी. अरे हे आता आहे. झालं मग तो आता पुढे मग तो आता पुढचं झालं काय करणार आहेस. आता काय करतोस रेसिपी ते आम्ही चालला ता सांगता तोंड घेऊन जाऊ म्हणून. हा असं बोलला होता. हा ते सांगत ठेवलं का. हे काय गुरुजी. हा तो येत नाही जवळ ना तिची पाठ पडलेली आहे गुरुजीनी. कोणी नंदन येत नाही येतो कॅमेरा समोर. अरे तो येत अरे येणेच गुरुजींका दाखल चांगले आहे. मस्ती करतो म्हणून काय तू लपन बाहेरसून बघता. तुका जर आम्ही आता मॅडम केली तर काय म्हणतो. माका मॅडमची पदवी नको. मी आहे त्या जागे बरं. मग तुका चला होय उद्या जाऊचा माझ्याकडे तिकीट दिला बुकिंग. माझी हवा येत बाय. चला आऊ येते माका जाऊच नाही.
ता म्हणता माका चला हवा येऊ देत बोलाव ना येऊ दे हा काय त्याचा काय तर वेगळाच चला हवा येऊ देत आता एक चला पुढचं हवा येऊ देत आता ते वाडार खोळवल्यावर काय करी त्या बाकीच्या बोलावले माता बोलावले चला हवा येऊ देत होता म्हटलं तुका हास्य सम्राट मध्ये नव्हे चला हवा येऊ देत नको तू आताचा बोल काय तर काय करूया ताच बोल बटाटे वडे करूया हा. पण मिसळ वर त्याच्यात ह्याचं या बा, तुझं तिसरं आहे. फरसाणा ना त्याच्यात माझं मिसळ करीत आमच्याकडे भाकरी पापा पाहिजे अगो पण फरसाणा ना त्याच्यात ह्याचं जाम जरा जरा असलं की ह्याचा पुढचा असता पण कसं कट तू एवढं सांगा नको बाबा. नाही माका वाटत ह्याचा काय तर बघ अरे पण त्याच्यात तो ह्या ये फरसाण बिरसाण लिंबू असं तू घरात परसाना आण फरसाण ह्या मग टाक सांबारा आण घरात ना अरे काजीचं सांबारा मिसळ तर बघ वडापाव तयार झाला तो एवढं वडापाव नाही पर्यंत थांब जमणार बाबा. काय नाही. पुष्पा काय नाही जमणार आहे. पुष्पा झाली ती केव्हा भानगडीत पडणार नाही हा मग ते का काम केलं ना तुझ्या काय मिरवत नव्हता मी मिरवत नव्हते काम करून गेलोय हैसून. हा काळजी करता काम करी हा म्हणजे त्याने पुष्पाक दाखवलं पुष्पा काय करणार नाही म्हणून पुष्पा झालं ना मी आता काय संध्याकाळचा करीत नाही मी बसणार होय पुष्पा? मग त्याचा मोबाईल देऊचा त्याच्या हातात ढवळूक होय ना? तू पण नको होता ना रे होतं ना ते डाय मसाला बिलू डोळ्यात काहीतरी केलं माझ्या लय लय